स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये। आय होप की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार। तर आज आहे रविवार आणि संध्याकाळची वेळ आहे। तर आज महेश पण घरी आहेत आणि आता माझी संध्याकाळची जी देवपूजा वगैरे आहे ती पण आटपून झालेली आहे। आणि त्याच्यानंतर याच्या आधी मी काय केलेलं आहे तर एक खूप मोठा टास्क होता। ॲक्च्युली खूप पेंडिंग काम होतं माझं, काही दिवसांपासून चाललेलं होतं, आज करू उद्या करू आणि ते लांबतच होतं। सो ते मी केलं, ते म्हणजे की माझं फ्रीजचं क्लिनिंग। काय होतं की रोज आता सध्या ना भाज्या इतक्या आणते की भाज्या आणल्या स्वच्छ केल्या आणि ठेवल्या, भाज्या आणल्या स्वच्छ केल्या ठेवल्या, त्या नादामध्ये ना फ्रीज क्लीनच होत नव्हतं आणि ते इतकं जास्त मेसी झालेलं होतं। तर म्हटलं की नाही, आज ते कुठल्याही हालतमध्ये मला करायचंच होतं। तर दुपारी थोड्या वेळ रेस्ट केला, उठलो आणि चहा वगैरे घेऊन झाली आणि त्यानंतर मग मी ते काम केलं। आता फ्रेश झाले, मस्त देवपूजा वगैरे केली आणि म्हटलं की चला आता तुमच्यासोबत मी थोडं बोलते। काय झालं की जसं मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं की काही मंथली कामांचं मी योजना केलेली असते की दर महिन्याला मला कुठली कामं करायची आहेत। तर त्यामध्ये लिव्हिंग रूम, किचन रूम क्लिनिंग, आपलं बेडरूम क्लिनिंग, कबर्ड क्लिनिंग आणि त्याचबरोबर वॉशरूमचं डीप क्लिनिंग, असे भरपूर कामं असतात आणि ती जी आहेत ना ती कंटिन्युअसली माझी चालू होती, एका पाठ म्हणजे एकामागून एक अशी चालू होती। सो त्यामुळे काय झालं ना, मला प्रॉपर रेस्टच घेता येत नव्हता। आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मला डोकेदुखीचा पण खूप त्रास होत होता आणि त्यात हे पण दुखणं आलं आणि मी टोटली हे सगळं इग्नोर करत होती आणि ते इतकं जास्त झालं ना की 2 दिवस मला भयंकर त्रास झालेला आहे, आजही होत होता। तर झालं असं की काल सॅटर्डे होता, कालही महेश घरी होते आणि महेश घरी असते ना की मग बाहेरची म्हणजे अशी काही कामं असतात ना की ते असताना करायची असतात। सो मग कालही आम्ही सगळं घरातलं आवरलं, जेवण वगैरे, आणि बाहेर गेलो आणि दुपारीच परत आलो। आणि त्यानंतर पण मला काहीतरी काम होतं, माझं असं काम आहे ना, 1-2 कामं आहे ती ज्यासाठी मी कंटिन्यूस 2 दिवस फिरले, पण माझं ते काम झालेलं नाहीये, अजूनही झालं नाही। शेवटी मी सोडूनच दिलं ते। आणि त्याच्यामुळे ना कालही मला असं प्रॉपर आपण म्हणतो ना की आरामाची गरज असते, ते होतच नाहीये माझ्याने। आणि आज ते इतकं जास्त झालं कारण सगळं क्लिनिंगच्या नादामध्ये ना कामं कशी आपण वाकून करतो ना, तर ते वाकून करण्यामध्ये मला बॅक पेनचा त्रास आहे आणि मी ते टोटली इग्नोर केलं आणि त्याच्यामुळे आता ते भयंकर वाढलेलं आहे। एकतर बॅक पेन पण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सिझेरियन, ज्या स्त्रियांचं सिझेरियन झालेलं असतं ना त्यांना आयुष्यभर तो त्रास सहन करावा लागतो। काय होतं की मोस्टली असं जेव्हा हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा असं थंड वातावरण असतं ना त्यावेळेला हे दुखणं खूप वाढतं आणि त्यावेळेला थोडी काळजी नाही घेतली तर मग ते जास्त होतं। सो माझंही तसं झालं। तर आज मग मी काय केलं, आज पण माझं सगळं आटोपलं कामं आणि त्याच्यानंतर म्हटलं की म्हणजे सकाळी माझा विचार होता की सकाळीच मी हे फ्रीज क्लिनिंग पण करून घेऊ, पण मग नंतर ना माझी हिंमत नाही झाली। म्हटलं नाही, आज तर मी रेस्ट करणार। तर दुपारी मस्त 1 तास मस्त आराम केलेला आहे, मस्त झोप घेतली आणि त्याच्यानंतर मग आता संध्याकाळचं रुटीन। सो आता स्वयंपाक करणार आहे आणि आज स्वयंपाकामध्ये मस्त महेशचा आवडतीचं आहे साऊथ इंडियन, म्हणजे की इडली चटणी मस्त सांबार। ॲक्च्युली आवडतं त्यांचं, पण काय झालं ना काही दिवसांपासून मला क्रेविंग होते। आता इडली बरेच दिवस झाले खाल्लेली आणि मला इतकी क्रेविंग होती इडली खाण्याची की माहीत नाही काय, आणि काय म्हणतात तांदूळ वगैरे भिजवायलाच मी विसरत होते। ते इन्स्टंट पीठ वगैरे असतात ना, ते बनवून ठेवलं की पटकन होतं, तर तेही मला आता बनवायचं आहे, ढोकळ्याचं इडलीचं वगैरे म्हटलं बनवून ठेवूया। त्याच्यामुळे काय होतं की सोमला टिफिनला पण द्यायला मग पटकन होतं। तर मग 2-3 दिवस त्याच्यातच गेले, कामाकामांमध्ये मी विसरून जायचे आणि काल मला आठवण होती तर मग म्हटलं की चला मग ते आता केलेलं होतं। तर फायनली आज तो बेत आहे मस्त। तर आता झालेलं आहे, थोडंसं प्रिपरेशन केलं, चटणी वगैरे वाटून ठेवली, फक्त फोडणी द्यायची आहे, सांबार पण मी करणार आहे आणि इडली। तर आता आपण जाऊया किचनमध्ये, पण त्याच्या आधी मी फ्रीज जे क्लीन केलेलं आहे ते तुम्ही बघून घ्या की कशा पद्धतीने केलेलं आहे। काही टिप्स तुम्हाला द्यायच्या असतील तर कमेंट करून तुम्ही मला नक्की सांगू शकता। तर चला मग आता मी जाते किचनमध्ये आणि स्वयंपाकाची तयारी करते आणि जे काही आहे तर तुम्ही पुढचा व्हिडिओ हा कंटिन्यू बघा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा। त्याचबरोबर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि याच्या आधीचे सुद्धा व्हिडिओ बघा। काय होतं की आपण एखादा व्हिडिओ बघतो, म्हणजे सपोज तुम्ही माझा हा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार तर होऊ शकतं की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडणार नाही, मग तुम्ही तो बघणार नाही। पण चॅनलवर जाऊन जर तुम्ही बाकीचे माझे व्हिडिओ बघितले तर होऊ शकतं की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतील आणि मग तुमची इच्छा होईल सबस्क्राईब करायची। आणि सबस्क्राईब करणं तर अगदी फ्री असतं, एकचदा करायचं असतं, त्यामुळे जास्त विचार करू नका, चॅनलला व्हिजिट करा, बाकीचे व्हिडिओ बघा, आवडले तर लाईक करायला विसरू नका। चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही आणि मग मी तुम्हाला भेटते अगदी थोड्या वेळानंतर।
तर इथे आता मी फ्रीज क्लीन करणार आहे. तर सर्वात आधी जे काही फ्रीजमध्ये सामान ठेवलेलं असतं, भाज्या वगैरे, किंवा आता इथे केचप ठेवलेला आहे किंवा जे काही ठेवलेलं आहे ते सगळं मी बाहेर काढून ठेवणार आहे. आणि हो, याच्या आधी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की फ्रीज बंद करायचं आहे. आणि त्यानंतर एक एक वस्तू मी बाहेर ठेवून घेणार आहे. आणि जसं मी म्हटलं की खूप दिवस झाले, जनरली आठवड्यातून एकदा किंवा मग 15 दिवसातून मी फ्रीज क्लीन करत असते, पण यावेळी ना त्यापेक्षाही जास्त वेळ झालेला होता. कारण जसं मी म्हटलं, भाज्या आणल्या की मग त्या धुतल्या आणि मग तसंच ठेवून द्यायची मी. सो त्यामुळे ना फ्रीज होतच नव्हतं माझ्याने, स्वच्छच होत नव्हतं आणि खूप जास्त मेसी झालं होतं. तर बघा, जाळ्या वगैरे जे काही टब वगैरे होते ना, ते पण मी काढून घेतले आणि आधी धुवून घेतले मी ते, म्हणजे आपण फ्रीज क्लीन करू तोपर्यंत ते छान वाळून पण जातील. आणि त्याच्यानंतर आपलं जे विम बार लिक्विड जे असतं ना, ते पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं इथे, आणि जो सॉफ्ट स्पंज असतो ना त्याच्याने मी अशा प्रकारे पुसून घेते. आता एरवी काय होतं की नेहमी जर आपण फ्रीज क्लीन करत असतो तर खूप जास्त असं घाण होत नाही. सो ओल्या कपड्याने जरी पुसलं ना तरी ते होऊन जातं, म्हणजे क्लीन होऊन जातं. पण जसं मी म्हटलं की 1-2 वेळा फ्रीजमध्ये काय झालं होतं की काहीतरी सांडलं गेलं होतं, तर ते स्वच्छ करण्यात नाही झालं आणि मग त्याच्याने डाग पडले होते फ्रीजच्या मध्ये. सो त्याच्यामुळे मग मला ते सॉफ्ट स्क्रॅपरने मी ते स्वच्छ करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग ओलं फडकं घेतलं, ओल्या फडक्याने सगळं पुसून घेतलं. आणि आता पूर्ण फ्रीज क्लीन करून घेतलं, म्हणजे बाहेरचं डोर वगैरे जे होते ते पण, आतलं बाहेरचं सगळं मस्त करून घेतलं क्लीन फडक्याने. आणि बघा, माझं जे फ्रीज आहे ना, आता जवळजवळ त्याला 15 वर्ष झालेली आहेत. तर मेंटेनन्स म्हणजे काय, की नेहमी आपण फ्रीज व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे. आणि त्याच्यामधलं जे टेम्परेचर असतं ना, म्हणजे बघ कमी जास्त करायचं असतं, तर ते पण कमी जास्त, म्हणजे आता जेव्हा उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये आपण थोडं टेम्परेचर जास्त ठेवायला पाहिजे. म्हणजे डीप फ्रीजरमधलं वरचं पण, आता माझं जे फ्रीज आहे ना मोठं आहे, वरती खालती असे 2 सेक्शन आहेत. सो तेव्हा पण आणि नॉर्मल आता हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये थोडं टेम्परेचर कमी करून ठेवायचं. अशा प्रकारे ते चेंज करत राहायचं. तर या गोष्टींकडे पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर आता खालचं फ्रीज मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. त्यानंतर मग आता वरचं जे डीप फ्रीजर आहे ना ते पण मी क्लीन करून घेणार. त्याच्यात काही जास्त म्हणजे असं खराब वगैरे नव्हतं, कारण वरती काय आहे, मोस्टली हे मसाले वगैरे जे आहेत ना ते मी असे ठेवलेले होते. आणि त्याच्यानंतर हे जे सेक्शन आहे तर त्याच्यामध्ये बर्फ वगैरे असतो. आणि त्याचप्रमाणे ना छोटे सेक्शन, म्हणजे त्याच्यामध्ये मी काय केलेलं होतं की पीठ वगैरे असतात की जे खूप कमी असे यूज होतात ना, तर ते मी ठेवलेले होते. आणि ते सगळं व्यवस्थित पुसून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर मग मी फ्रीजमध्ये ज्या जाळ्या वगैरे असतात ना त्या लावल्या. आणि हे लावताना नेहमी मला जंबल होतं की वरती खालती काहीतरी ॲडजस्टमेंट चुकते माझे. सो माझं तेच इथे स्ट्रगल चालू होतं. आणि ते सगळं मी व्यवस्थित लावून घेतलं. आणि बघा, फ्रीज मस्त क्लीन झालेलं आहे आता. आणि फ्रीज क्लीन झाल्यानंतर बघायला मस्त भारी वाटतं. माहीत नाही का, असं असं वाटतं की अरे वा, फ्रीज क्लीन झाल्यानंतर त्याचा जरा उजेड जास्तच पडतो. आणि बघा, फ्रीजवरती जे फ्रीजवरती पण खूप मेस झालेलं होतं ते पण मी क्लीन केलं. आणि फ्रीज केल्यानंतर, आणि हा बघा फ्रीजमधला सगळा पसारा आता असा पडलेला आहे, तर तो पण मला अरेंज करायचा आहे. भाज्या वगैरे सगळ्या मी अरेंज करून झालेल्या आहे. मध्ये बघा सगळं स्वच्छ असं ठेवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर फ्रीजमध्ये काय करायचं, तुम्हाला असं जे निंबू वगैरे असतं ना ते असं ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, निंबू किंवा मग आपला सोडा वगैरे असतो ना, तर पाण्यामध्ये मिक्स करून थोड्या वेळ ठेवून द्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, नेहमीच फ्रीजमध्ये मी तसं एक निंबाची फोड वगैरे ठेवत असते. त्याच्यामुळे ना जो उग्र वास असतो फ्रीजमध्ये येणारा तो निघून जातो. आणि बऱ्याच वेळेला आपण काय होतं की लेफ्ट ओव्हर जे काही उरलेलं असतं ते पण आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो, तर त्याचा वास मग दुसऱ्याला लागत नाही, जसं दूध वगैरे असतं तो त्याला लागत नाही. तर म्हणून ते करायचं असतं. आता आतून बाहेरून सगळं माझं फ्रीज क्लीन झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी लगेच स्वयंपाकाला लागले होते, म्हणजे देवपूजा वगैरे आटपून मग नंतर स्वयंपाकाला लागले होते. आणि स्वयंपाकाचा बेत तर मी तुम्हाला आज सांगितलेलाच आहे की इडली बनवणार होती मी, तर इथे सांबार मी फोडणीला घातलेला आहे. सांबारची रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे. तुम्हाला बघायची असेल तर चॅनलवर जाऊन नक्कीच बघा, किंवा इथे आय बटन कुठेतरी वरती ब्लिंक होत असेल तर नक्की बघा. त्याचबरोबर इडली म्हणजे सॉफ्ट इडली कशी बनवतात त्याचासुद्धा व्हिडिओ आहे. तर या दोघी तिघी रेसिपी तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर इथे अगदी सिंपल पद्धतीने मी बनवलेला आहे सांबार. आणि त्याच्यानंतर चटणीला फोडणी देणार आहे. तर दाणे म्हणजे शेंगदाणे आणि आपलं खोबरं जे असतं ना त्याची मिक्स चटणी मी बनवलेली आहे, तर वाटून घेतलं आणि आता त्याला फोडणी देत आहे. सो आणि हो, मी जेव्हा ही चटणी वगैरे बनवते ना, ही चटणी, तर त्याच्यामध्ये पुदिना कोथिंबीर वगैरे तर सगळं तर आपण टाकतो, पण मी याच्यामध्ये दही किंवा ताक पण टाकते, कारण माझ्या मिस्टरांना थोडीशी आंबट अशी चटणी आवडते. सो हे बघा, कन्सिस्टन्सी मी व्यवस्थित जशी पाहिजे तशी करून घेतली. तिकडे सांबार पण आपला रेडी झालेला आहे आणि इकडे आपली चटणी पण रेडी झालेली आहे. तर 2 मेनू तर रेडी झालेले आहे. आणि त्यानंतर लगेच मी इडली करायला घेणार आहे. तर इडलीचं बॅटर पण मीठ वगैरे टाकून मी सगळं रेडी केलेलं होतं. आता त्याचा जो माझ्याकडे जे कुकर आहे इडलीचं,
त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे इडली टाकून घेणार आहे आणि इडली स्टीम व्हायला काही जास्त वेळ लागत नाही. एक 5 ते 7 मिनिटामध्ये इडली होऊन जाते. बघा आपली इडली पण तयार झाली. थोडी थंडी झाल्यानंतर मग ती इडली व्यवस्थित काढून झाली आणि मस्त सॉफ्ट अशी इडली तयार झालेली होती आणि लगेच आम्ही मग आता इथे जेवणाला पण घेतलं. सो मस्त गरमागरम इडली, चटणी आणि सांबार मस्त. तर आता मी जेवण करणार आहे कारण महेश आणि सोहमचं झालेलं आहे. तर आत्ता मी जेवण करणार आहे आणि इकडे बघा सोमचं पण जेवण चालू आहे आणि आम्ही दोघं आज बेडरूममध्ये बसून जेवण करतोय कारण महेशचं त्यांचं काहीतरी ऑफिसचं काम चालू आहे. सो कंटिन्यू फोन वगैरे येत आहे. मग म्हटलं की चला आपण आज बेडरूममध्ये बसूया. मिनिट. तर दोघांचं मस्त जेवण चालू आहे आणि आज फायनली इडली मी बनवलेली आहे. तर आता जेवण करते आणि जेवण झाल्यानंतर नाही आत्ताच ब्लॉगचा एंड करून घेते. सो चला आजचा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि हो शेजारी असलेली बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल. तर लवकर भेटूया एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि सर्वांना बाय.